हे बघा आज घरात बघा किती मोठी पंगत बसली आमच्या. दीदे काय झाली बिर्याणी? दीदी केस राय ना कधी दिसू राय दे दादा इच्छा द्या दादा झाले रे या मान सगळ्यांना जेवायला काय जमते का नाही जमत जमायला जमते आधी कोण काढू घ्या तो एक बघा तिकडे काय करू राहिला तो अभ्यास सोडून ना आय हे काय करते दाखव फोन घेऊन काय दाखव दाखव कोणते पाडलेले हे एक दोन तीन काय मांडले पुढे विसरायला नको असे का दरगे इथं बघा इडलीचं बॅटर करून ठेवलं आहे बघा तर इथं इडली बनून राहिले मी त्याच्यामध्ये आपण म्हणजे तीन वाट्या तांदूळ आणि एक वाटी उडदाची डाळ घेतली ती ती भिजून आणि बघा रात्री वाटून ठेवली होती आणि आता बनवत आहे आणि इडल्या बघा मी कशा म्हणजे बनवत आहे दाखवू ना अशा ठेवला आहेत बघा एक व एक झाल्यावर दाखवू ते द्या बघा कस मी ठेवलं एक दोन तीन ठेवले असं ठेवायचं हे बघ हे झाले आहेत बघा दिसले का इडली बहुत बड़ा इडली बनाया है मैंने आज छान मस्त जाळीदार बनली अशी नेहमी थोडस त्याला तेल लागत ना म्हणून थोडस पिळ दिसत का तर खूप छान झाली बघा इडली एकदम कापस म्हणे इथे तर गुलाबी झालं सगळं गुलाबी मयूर मयूर आले मोठे येते लहान लय इकडे यायला पण आलाय इथं पण आहे
याला भी आले इथं भी दोन तीन भेंड्या पाहा आपण लक्षच नाही दिलं ये भेंडे पा कोण गया आवळे कुठे आले काकड़े पावसाच्या अजून सर्दी व्हायला भाताबरोबर खायसाठी फ्लावर वगैरे आणले का नाही हा थोडस खराब असा का कोबी वाटत का हा कोबी थोडा पिवळा दिसतो ना दोडके विचे असं ते दाच नाही भेटत इकडे विचे आहे ते वाटत जर असं तर विच असं वजन असं तर मग जास्त मागत त्यात एक मोडलेलं वाटत हे बघा आज घरात बघा किती मोठी पंगत बसली आमच्या दीदी कशी झाली बिर्याणी दीदी कसं आहे ना कधी दिसू राहिले दादा इच्छा द्या दादा कसं झाले रे या मग सगळ्यांना जेवायला दीदी जेवायला बोला ना आपल्या युट्यूब फॅमिलीला दादा बोल रे काय काय बनवलं आज मिरची मिरच्या बनवल्या आहे भात बनवला आहे भाजी बनवली आहे